नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सनातन आयुर्वेद चॅनलमध्ये। तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील घंटा दाबायला विसरू नका। मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी तुळशीवरील आयुर्वेदिक उपाय घेऊन आलेलो आहे। तुळस ही हिंदू धर्मात मित्रांनो पवित्र मानली जाते। तुळस ही प्रत्येकाच्या दारात, शेतीमध्ये सगळीकडे आढळून येणारे आयुर्वेदिक वनस्पती आहे। तर मित्रांनो, याचेच छोटे छोटे सोपे उपाय आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। पहिला उपाय असा की तुळस दिवसभराचा थकवा दूर करते। अतिशय ताण असल्यास दररोज रात्री दुधात तुळशीची काही पाने टाकून उकळून ते दूध पिण्याचे फायदे होतात मित्रांनो। याने मज्जासंस्थेला आराम मिळून तणाव कमी होण्याची शक्यता भरपूर असते आणि त्याचबरोबर शांत झोप लागते संध्याकाळी मित्रांनो। डोकेदुखीचा त्रास असेल तर तोही कमी होतो। तसेच दुसरा उपाय मित्रांनो, रोगप्रतिकारशक्ती वाढते। तुळशीत मोठ्या प्रमाणात अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, जे रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्याचे काम करतात। दररोज तुळशीची पानं खाल्ल्याने फ्लूचा धोकाही दूर होण्यास मदत होते। तिसरा अत्यंत गुणकारी असा उपाय मित्रांनो, सर्दी खोकल्यासाठी तुम्हाला हा अत्यंत गुणकारी उपाय आहे। तुळशीचा काढा सर्दी खोकल्यावर रामबाण मानला जातो। काढा बनवण्यासाठी तुळशीची पानं पाण्यात टाकून त्यात काळी मिरी आणि खडीसाखर मिसळून त्याचे सेवन करा। सर्दीसाठी हा काढा अतिशय उपयुक्त आणि गुणकारी ठरतो मित्रांनो। त्याचबरोबर मित्रांनो, रात्री झोपताना तुम्ही तुळशीच्या पानांचा 2-2 थेंब रस नाकामध्ये सोडल्याने तुमच्या नाकातील सर्व नसा मोकळ्या होतात, ताणतणाव दूर होतं आणि शांत झोप लागते। तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये कळवा। चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, समोरील घंटा दाबायला विसरू नका। आम्ही अशाच व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो।